आज आपण सुहाना चिकन मसाला वापरून केलेलं सगळ्यात सोपं चिकन बघणार आहोत। हे चिकन फार तर एक 10 मिनिटांमध्ये फोडणीला घालेपर्यंत लागतात आणि मग नंतर शिजायला जो काही वेळ लागेल तो असं झटपट होणारं चिकनची रेसिपी आपण बघणार आहोत। तर त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे चिकन। हे मी स्वच्छ धुवून आपल्याला हव्या त्या आकाराचे त्याचे पीस करून घेतलेले आहेत। तसंच त्याबरोबर लागणार आहे आपल्याला दही, मीठ, मालवणी मसाला। हे सुद्धा ऑप्शनल आहे, कोणाला जर आपली लाल मिरची पावडर टाकायची असेल तर टाकू शकतो, पण आम्ही मालवणी मसालाच वापरतो सगळ्यामध्ये। त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, हे 2 मोठे कांदे घेतले आहेत मी, आणि हा 1 टोमॅटो सुद्धा ऑप्शनल आहे, नाही घेतला तरी चालेल। अगदी खूप सुक्का हवा असेल तर टोमॅटो घ्यायचा नाही, तरी सुद्धा चव खूप छान होते। आणि ही आलं मिरची लसूणची पेस्ट आहे आणि अर्धा लिंबू आणि आपला सुहाना चिकन ग्रेव्ही मिक्स। आता आपण बघूया, सगळ्यात पहिले ह्याचं मॅरिनेशन करायचं आहे आपल्याला। तर त्यासाठी मी हे घट्ट दही आहे, पाणी गाळून घेतलेलं, ते दही घेते 2 चमचे। खूप जास्त नाही घ्यायचं, आपल्याला सुक्क करायचं आहे। आणि हे जर कोणाला खूप ग्रेव्ही करायची असेल तर आपण दही अजून थोडं जास्त घेतलं तरी सुद्धा चालेल। तसंच ह्याच्यामध्ये थोडीशी आलं लसूणची पेस्ट घालते। बघा 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर लिंबू, अर्ध लिंबू घेतला आहे। आता थोडंसं याच्यामध्ये मीठ घालूया। मीठ आपल्याला नंतर सुद्धा घालायचं आहे, पण चिकनला चांगलं लागायला हवं म्हणून मी मीठ घेते। हे अर्धा किलोच्या आसपास चिकन आहे, कारण ह्यातलं मी थोडंसं बोनलेस चिकन काढून ठेवलेलं होतं, त्यामुळे अर्धा किलो तर हे नक्कीच असेल। तर त्याच्याबरोबर हा सुहाना मसाला, हा मसाला आहे, हा तो पॅकेटवर दिलेला आहे की अर्धा किलोला हा पूर्ण पॅकेट घालायचं, पण मी पूर्ण घालत नाही आहे, कारण नॉर्मली 1 किलोला सुद्धा हे पूर्ण पॅकेट लागतं। तर मी अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त मसाला घेतलेला आहे हा, कारण ह्याच्यामध्ये आपण मालवणी मसाला पण घालणार आहोत, कारण हा एवढा तिखट नाही आहे मसाला। तर हे व्यवस्थित आपण लावून घेऊया चिकनला। आणि हे काही खूप जास्त वेळ मॅरिनेशन करून ठेवायची गरज नाही आहे, आपण चिकन धुतलं की करून ठेवायचं, मग कांदा वगैरे कापेपर्यंत तेवढा वेळ जातोच। आता हे मॅरिनेशन ठेवूया आपण एका साईडला। आता चिकन फोडणीला देण्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली आहे। तर कढई आपली चांगली तापली आहे, तर इथे आपण तेल घालूया। दोन चमचे तेल घातलंय मी। तेल चांगलं तापलं आहे। मगाशी मी तुम्हाला साहित्यामध्ये कोथिंबीर सांगायला विसरलेली, पण चिकनच्या रेसिपीला आपण कोथिंबीर ही वापरतोच। तर आता फोडणीमध्ये पहिल्यांदा कोथिंबीर घालते आणि हा कांदा। कांदा जितका बारीक चिरता येईल तेवढा आपण चिरून घ्यायचा आहे। व्यवस्थित परतून घेऊया। कांदा आपल्याला पूर्णपणे सोनेरी ब्राऊन कलरपर्यंत परतून घ्यायचं आहे। आता हे मी 2 मोठे 2 कांदे आहेत हे घातले। तर कसं की आपण सुक्क करण्यामध्ये काहीच वाटण नाही घालणार आहोत, पण आपल्याला भाकरीबरोबर खाताना थोडीशी चटणी हवी असते, म्हणून मी हे कांदे 2 मोठे घातले आहेत। पण जर 1 कांदा असेल मोठा तरी पण ठीक आहे, अगदी सुक्क करायचं असेल तर। पण 2 कांदे मोठे घातले की त्याची छान सुकी एकदम दाटसर अशी छान ग्रेव्ही होते, त्यामुळे छान लागतं। आणि आपल्याला हे फक्त कांदा आहे ना, तो अगदी म्हणजे न करपवता चांगला परतून घ्यायचा, अगदी ब्राऊन करेपर्यंत। गॅस त्याच्यामध्ये थोडा कमी जास्त असं लावायला अजिबात द्यायचं नाही आहे। व्यवस्थित परतून घेऊया आता हा कांदा। हा कांदा आपला थोडासा शिजत आलेला आहे, अजून थोडा वेळ शिजायला हवा आहे। तर थोडासा मी ह्याच्यामध्ये ना गरम मसाला घालते। खरं म्हणजे सुहाना मसाल्यामध्ये सगळे मसाले आहेत, पण
आता काय आपल्याला सवय झाली आहे सगळ्या, म्हणजे कांदा शिजतानाच्या मध्ये गरम मसाला घातला की छान त्याचा सुगंध पण येतो आणि चिकनसुद्धा एकदम छान फ्लेवरफुल होतं. असं मालवणी लोकांना आपल्याला गरम मसाला आणि मालवणी मसाला सगळ्यात वापरायची सवय झालेली आहे ना, त्यामुळे ते नाही घातलं तर कोणती पण रेसिपी इनकम्प्लीट वाटते. त्याच्यामुळे मी थोडासा गरम मसाला घातला आहे. पण सुहाना मसाला जो आहे ना त्याच्यामध्ये सगळे मसाले असल्यामुळे तसं म्हणजे काहीच घालायची गरज नाही आहे. अजून छान आपला हा कांदा परतायला हवा आहे, पूर्णपणे कांदा अगदी व्यवस्थित शिजायला हवा आहे. आता मी ह्याच्यावर झाकण घालून ठेवते, मी लवकर शिजेल. हे बघा आपला कांदा चांगला व्यवस्थित चांगला शिजला आहे आणि छान ब्राऊन पण झाला आहे. ह्याच्यात जरासं मी अगदी थोडंसं ना पाणी लागतं, माझ्या कढईला थोडंसं लागतो कांदा म्हणून मी अगदी थोडंसं 1 चमचा पाणी घातलं. आणि आता मी ह्याच्यावर ना टोमॅटो घालते. टोमॅटो पण आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो घातला की लगेच मीठ घालायचं. टोमॅटो घातला की लगेच मीठ घालायचं. तर मीठ मी एक चमचा घालते, कारण आपलं मगाशी आपण चिकनला सुद्धा घातलं आहे, त्यामुळे जास्त मीठ व्यवस्थित म्हणजे योग्य प्रमाण बघूनच घालायला हवं. तर आता आपण ना ह्याच्यावर झाकण ठेवून हे चांगलं शिजायला देऊया. टोमॅटो शिजला, चांगली ग्रेव्ही एकजीव व्हायला हवी. त्याच्यावर झाकण ठेवते. हे बघा आता आपला हा चांगला मसाला एकजीव झालेला आहे. टोमॅटो पण चांगला जरा शिजला आहे. आता ह्याच्यामध्ये जे मी मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना ते घालणार. ह्याच्यामध्ये मी पाणी मगाशी जरासा कांदा म्हणजे माझी कढई चांगली नसल्यामुळे ना कांदा लागलेला म्हणून मी थोडंसं पाणी घातलं, पण ते पण पाणी सुकून गेलं आहे. आपल्याला ह्यामध्ये पाणी अजिबात नाही घालायचं आहे, कारण आता चिकन घातलं आहे ना. आता बघा ह्याला किती व्यवस्थित पाणी सुटेल आणि मी एकदम सुक्कच करणार आहे, त्यामुळे पाणी न घातलं तरच खूप छान लागेल. आता हा मसाला सगळा व्यवस्थित चिकनला लागू द्यायचा आणि ह्याच्यावर मी झाकण करून ठेवेन. थोडंसं पाणी घालणार आहे झाकणावर, म्हणजे त्या वाफेवर खूप चांगलं शिजेल चिकन. हे बघा मगाशी मी पाणी ठेवलेलं झाकणावर. आता बघूया. चिकनला पाणी सुटलंय आपल्या. बघा चिकन पण छान शिजत आलंय. कांदा तसाच चांगला जो आपण आपल्याला हॉटेलमधलं वगैरे जेवण का आवडतं माहिती आहे का, कारण ते लोक ना कांदा वगैरे खूप तेलामध्ये बराच वेळ चांगला शिजवतात, पूर्ण ब्राऊन करतात. आता आम्ही एकदा पुण्याला एका हॉटेलमध्ये जेवलेलो, तिकडचं काळं मटण म्हणून आम्ही खाल्लं. तर त्या काळ्या मटणमध्ये आम्हाला खूप ती ग्रेव्ही आवडली. का, कारण ते जो कांदा आहे ना ते पूर्णपणे छानपैकी अगदी ब्राऊन होईपर्यंत, करपवायचा नाही पण ब्राऊन होईपर्यंत परतवायचा. पूर्वीच्या वेळी म्हणजे आमची आई वगैरे ज्या रेसिपी करायच्या ना त्याला आई सांगायची चुलीमध्ये कांदा टाकायचा ते लोक, आणि तो कांदा काळा काळा कांदा आहे ना तोच ते वाटणामध्ये घालायचे आणि त्याने जास्त छान चव येते. तर त्यामुळे असं वाटतं करपल्यासारखं, पण करपला नाही आहे. आणि आता आपण हे अजून थोडा वेळ लागेल, चांगली ग्रेव्ही शिजायला हवी, वरतीचं तेल सुटायला हवं. तेवढी चांगली शिजली ना की मग आपलं चिकन होत येईल. आता मी अजून झाकण घालून ठेवते. मगाशी मी चिकनवर हे झाकण घालून ठेवलेलं होतं, त्याच्यावर पाणी घालून. आता आपण बघूया चिकन. हां हे बघा छान पाणी सुटलं आहे आणि तेलाचा तवंग पण येतो आहे. आपण खूप कमी तेलामध्ये ही फक्त 2 चमचे तेलामध्ये रेसिपी केलेली आहे. खूप सुंदर वास येतोय. आता हे जे चिकन आहे ना ते आता आपल्याला जर तुम्हाला जर अजून ग्रेव्ही जी थिक करायची असेल ना, सुकं करायचं चिकन असेल तर आपण हे असंच ओपन ठेवून ज्याच्यावरती झाकण नाही ठेवायचं, असंच शिजवूया. आणि जर कोणाला ग्रेव्ही हवी असेल तर त्याच्यामध्ये आपण वरती जसं झाकणावर मग अशी मी पाणी ठेवलेलं तसं ठेवून झाकण ठेवलं ना तर त्याचा अजून
पाणी येईल आणि ती ग्रेव्ही पातळ होईल थोडीशी. तर मला आता काही ग्रेव्ही नको आहे, त्यामुळे मी हे असंच ठेवणार आहे एकदम कमी गॅसवर. त्यामुळे अजून थोडंसं चिकन जे शिजायचं आहे ते व्यवस्थित शिजेल आणि मग आपलं चिकन एक 5 मिनिटांमध्ये रेडी होईल. हे बघा आता आपलं चिकन तयार झालेलं आहे. छान सुकं चिकन झालेलं आहे. आता हे मी गॅस बंद केल्यावर ना थोडंसं अजून सुकेल. त्याच्यावर मी आता सगळ्यात पहिली थोडी कोथिंबीर घालते. ढवळून घेते आणि मग परत थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. अगदी सोपं आहे हे. आणि हे बघा असं वाटेल की वाटण घातले, पण वाटण घातलंच नाही अजिबात. तरीसुद्धा छान मस्तपैकी ग्रेव्हीसारखं चिकन होतं. आणि ते खूप टेस्टी पण लागतं. तर थोडीशी वरून अजून कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद केला. तर आता आपलं हे चिकन रेडी आहे. चपाती, भाकरी किंवा जिरा राईस बरोबर सुद्धा खायला खूप छान लागतं. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून बघा, सोपी. आणि तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आमच्या चॅनल अशाच नवीन नवीन रेसिपीज आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी तसेच मालवणी पद्धतीच्या रेसिपीज बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे डाएट रेसिपींसाठी. तर तीसुद्धा रेसिपीज नक्की बघा आणि तुम्हाला कशा वाटत आहेत त्या सांगा. त्यामुळे तुमचे काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अशा प्रकारे आपली रेसिपी तयार आहे. आणि सगळ्यांनी ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणी परिवाराबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.